मंडळी वय सगळं बघा दोन हे पर्यटन या पवईमध्ये मी बघितले. अरे तो पारायण होतो, अरे गोपाळ काला होतो, सप्ताह होतो, 4-4 दिवस शर्मा मौलींसारखं कीर्तनकार हा जगाचं नाव. अहो हे गोवाप्रिया माऊली प्रतिष्ठानच्या लेखाचा फोटो काढला ना, एका बाजूला साहेब अधिकारी, एका बाजूला पोरं, सगळं गोड पोरं, सगळं लाखो रुपये कमवणारे आणि सगळे हा जमाना बाटली भरायच्या टायमाला हे पंढरपूरचा भाग करणार ही सगळी मान्य आहे. आणि म्हणून तुमच्या चरणाशी पाठवण्यात येणार कसा येऊ येऊ तुझा डोकर ये पांडुरंग चरणी देह विठुराय चरणी देह भक्तीचा हा दिवा कधी गेले
माय बाप झाले वारकरी हे वाळवंटात भरलं गायलं झालो मी घर करी झालो मी घर करी झालो मी घर करी वेलवटात घालली माय बाप झाले वारकरी हे वाळवंटात भरलं गायलं झालो मी घर करी झालो मी घर करी झालो मी घर करी